नमस्कार, कोनिचिवा. नारामध्ये कोफुकुजी हे बौद्ध मंदिर आणि नारा पार्क या दोन जागांना भेट दिल्यानंतर आम्ही युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साईट असलेले तोदायजी हे बौद्ध मंदिर बघायचे ठरवले होते. तोदायजी ह्याची खासियत अशी आहे की ह्या टेम्पल कॉम्प्लेक्समधला जो मेन हॉल आहे ही जगातली सगळ्यात मोठी अशी लाकडी रचना आहे आणि ह्या मेन हॉलमध्ये बुद्धांची भव्य अशी मूर्ती स्थापित केलेली आहे. हे जे बौद्ध मंदिर आहे याची स्थापना इसवी सन 8व्या शतकात झालेली असून बौद्ध धर्मातील केगोन संप्रदायाचे हे मुख्य मंदिर आहे. आणि याच सर्व कारणांमुळे तोदायजी हा नारामधील प्रसिद्ध असा लँडमार्क देखील आहे. नारा पार्कमधून जेव्हा आम्ही तोदायजीपर्यंत पोहोचलो तेव्हा सर्वप्रथम आम्हाला तोदायजीचं मुख्य द्वार दिसलं, ज्याचं नाव नांदाईमोन किंवा द ग्रेट साऊथ गेट असं आहे. आणि हेच ह्या तोदायजीचं प्रवेशद्वार देखील आहे. ह्या मुख्यद्वाराची जी उंची आहे ती साधारण 25 मीटर असून हे द्वार संपूर्णतः लाकडापासून बनवण्यात आलेलं आहे. जपानमध्ये जी वेगवेगळी बौद्ध मंदिरं आहेत आणि त्या बौद्ध मंदिरांची जी प्रवेशद्वारं आहेत ह्या सर्व प्रवेशद्वारांमध्ये नांदाईमोन हे सगळ्यात उंच असं प्रवेशद्वार आहे. आणि ह्या प्रवेशद्वाराची जी उंची आहे ती तोदायजी टेम्पल कॉम्प्लेक्समधल्या मेन हॉल ह्याच्या भव्यतेला साजेशी अशीच आहे. नांदाईमोन या प्रवेशद्वाराजवळ आम्हाला कोंगो रिकिशी ह्यांच्या मूर्त्याही दिसून आल्या. पूर्व आशियामधली जी वेगवेगळी बौद्ध मंदिरं असतात त्यांच्या प्रवेशद्वाराजवळ अशा प्रकारच्या मूर्त्या आढळून येतात. कोंगो रिकिशी ह्या मूर्त्यांच्या चेहऱ्यावरील भाव हे काहीसे आक्रमक असतात, कारण ह्यांच्यावर बौद्ध मंदिरांच्या रक्षणाची जबाबदारी असते. त्याचबरोबर ह्या दोन मूर्त्यांपैकी एका मूर्तीचं तोंड हे उघडं असतं आणि दुसऱ्या मूर्तीचं तोंड हे पूर्णतः बंद असतं. त्याचं कारण असं की ह्यातली जी एक मूर्ती आहे ती विश्वाची सुरुवात दर्शवते आणि जी दुसरी मूर्ती आहे ती विश्वाचा अंत दर्शवते. आणि एका प्रकारे या बौद्ध मंदिरांना भेट देणारे जी व्यक्ती आहे ती विश्वाची सुरुवात आणि विश्वाचा शेवट ह्याच्या बरोबर मध्ये उभी आहे असं एका प्रकारे दर्शवण्यात आलेलं आहे. नांदाईमोनमधून पुढे आल्यानंतर सर्वप्रथम आम्ही तोदायजी टेम्पल आणि तोदायजी म्युझियम ह्यांची कॉम्बो तिकीट्स विकत घेतली. तोदायजी म्युझियमच्या बाहेरच आम्हाला तोदायजीमध्ये स्थापित असलेली बुद्धांची जी मूर्ती आहे त्या मूर्तीचे जे हात आहेत तर त्या हातांच्या प्रतिकृती आम्हाला दिसून आल्या. म्युझियममध्ये प्रवेश केल्यानंतर सर्वप्रथम आम्ही तोदायजीच्या निर्मिती संबंधीची एक डॉक्युमेंटरी बघितली. ह्या डॉक्युमेंटरीनुसार 8व्या शतकात जो जपानचा सम्राट होता त्यांचं नाव होतं शोमू, त्यांनी तोदायजीच्या निर्मितीचे आदेश दिले होते. ह्या काळात जपान अनिश्चिततेच्या आणि अस्थिरतेच्या काळातून पुढे जात होतं. त्याचबरोबर जपानमधील जो समाज होता तो वेगवेगळ्या संकटांचा सामना देखील करत होता. ती संकटं अशी की ह्या काळामध्ये पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं, स्मॉलपॉक्सची साथ पसरली होती आणि सत्ता बदलाचा प्रयत्न देखील झालेला होता. समाजात शांतता प्रस्थापित व्हावी आणि लोकांना आशेचा मार्ग दिसावा ह्या कारणांसाठी तोदायजी ह्या बौद्ध मंदिराचं बांधकाम इसवी सन 752 मध्ये पूर्ण करण्यात आलं. आणि ह्या बांधकामामध्ये जपानमधील नागरिकांनी वेगवेगळ्या प्रकारे योगदान देखील दिलं. तेव्हापासून ते आत्तापर्यंत म्हणजे साधारण 1200 वर्षांच्या काळात वेगवेगळ्या कारणांमुळे तोदायजीची पुनर्बांधणी करण्यात आलेली आहे. ह्या पुनर्बांधणीच्या दरम्यान ज्या विविध वस्तू मिळाल्या जसं की वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्त्या, चित्रे, इतर डेकोरेटिव्ह आर्ट्स, त्याचबरोबर धार्मिक ग्रंथ व ऐतिहासिक कागदपत्रे ह्या सर्व गोष्टींचं जतन तोदायजी म्युझियममध्ये करण्यात आलेलं आहे. म्युझियम पाहून झाल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा आम्ही म्युझियमशी संबंधित जे स्टॅम्प्स होते ते कलेक्ट केले आणि हे स्टॅम्प्स विनामूल्य होते. त्यानंतर आम्ही म्युझियमच्या शॉपला भेट दिली
तेथे काही गोष्टींची खरेदी केली आणि त्यानंतर आम्ही तोदायजीचा जो मेन हॉल आहे, ज्याला दायबुत्सुदेन किंवा द ग्रेट बुद्धा हॉल असं देखील म्हटलं गेलेलं आहे, तिथे आम्ही जायला निघालो. तेव्हा आम्हाला वाटेतच साकुराचं एक झाड दिसलं जे संपूर्णपणे बहरलेलं होतं. आणि हे झाड इतकं सुंदर दिसत होतं की त्याच्या भोवती पर्यटकांनी गर्दी केली होती ती सेल्फीज काढण्यासाठी. मग आम्ही पण अर्थातच या झाडासोबत काही सेल्फीज काढले. आणि त्यानंतर जेव्हा आम्ही दायबुत्सुदेन पर्यंत पोहोचलो तेव्हा ही जी रचना आहे त्याची भव्यता बघून आम्ही आश्चर्यचकित झालो होतो. ह्या मेन हॉलची जी रचना आहे ती जगातली सगळ्यात मोठी लाकडी रचना आहे आणि त्यामध्ये जी बुद्धांची मूर्ती स्थापन केलेली आहे ती वैरोचन स्वरूपातली आहे. ह्या मूर्तीची उंची ही 15 मीटर आहे, तर वजन हे 500 टन एवढं आहे. मूर्तीचं जे आसन आहे ते एक संपूर्णपणे उमललेलं कमळ आहे. आणि ही जी मूर्ती आहे ती मुख्यत्वे करून ब्रॉन्झ ह्या धातूपासून बनवलेली आहे. दायबुत्सुदेनमध्ये आम्हाला बुद्धांच्या मूर्तीसोबत इतरही काही मूर्त्या दिसल्या. त्यातली एक मूर्ती ही बोधिसत्वांची होती. बौद्ध परंपरेनुसार 4 मुख्य दिशांचे रक्षण करणारे 4 स्वर्गीय राजे आहेत. त्यापैकी पश्चिम आणि उत्तर दिशांचे रक्षण करणारे जे राजे आहेत त्यांच्या देखील मूर्त्या येथे दिसल्या. त्याचबरोबर बुद्धांच्या मूर्तीच्या बरोबर मागे बौद्ध मंदिराची मूळ रचना दर्शवणाऱ्या प्रतिकृती देखील दिसल्या. दायबुत्सुदेनमध्ये छोटेसे डोनेशन दिल्यानंतर आम्हाला गोशुइन देखील मिळाले. गोशुइन हे हाताने लिहिलेले व लाल रंगाचे स्टॅम्प्स असतात आणि ते तुम्हाला जपानमधील वेगवेगळ्या शिंतो श्राईन्स त्याचबरोबर बौद्ध मंदिरांमध्ये मिळतात. गोशुइन हा या श्राईन्सना किंवा बौद्ध मंदिरांना भेट देण्याचा एक पुरावा असतो. त्याचबरोबर गोशुइन ह्या श्राईन्स त्याचबरोबर बौद्ध मंदिरातील ज्या डेटीज आहेत त्यांच्यासोबतचे पर्सनल कनेक्शन देखील दर्शवतो. दायबुत्सुदेनमधून बाहेर आल्यानंतर लगेचच आम्हाला बिंझुरू ह्यांची एदो काळातली आणि संपूर्ण लाकडापासून निर्माण झालेली एक मूर्ती दिसली. ह्या मूर्तीभोवती पर्यटकांनी गर्दी केली होती आणि बरेचसे पर्यटक ह्या मूर्तीला स्पर्श देखील करत होते. जपानमध्ये अशी मान्यता आहे की बिंझुरू ह्यांच्या मूर्तीला जर का स्पर्श केला तर जी काही वेगवेगळ्या प्रकारची शारीरिक दुखणी आहेत किंवा एलिमेंट्स आहेत ती दूर होतात. जपानमध्ये भरपूर चालायला लागले म्हणून की काय बरेचसे पर्यटक हे ह्या मूर्तीच्या पायाला स्पर्श करत होते आणि त्यानंतर स्वतःच्या पायाला स्पर्श करत होते. दायबुत्सुदेनच्या बरोबर समोरच आम्हाला एक ऑक्टॅगोनल लँटर्न देखील दिसला जो 8व्या शतकात मंदिरासोबतच निर्माण करण्यात आलेला आहे. त्याच्या फायर चेंबरचा आकार एखाद्या रत्नासारखा असून त्यावर म्युझिशियन तसेच सिंह आणि ढग यांचे नक्षीकाम देखील दिसून येते. तोदायजीच्या परिसरामध्ये आम्हाला अशोक स्तंभाची प्रतिकृती दिसली. त्याचबरोबर बौद्ध मंदिरांच्या कळसावर जो स्पायर लावला जातो ज्याची रचना एखाद्या निमुळत्या मनोऱ्यांसारखी दिसते ते देखील आम्ही बघितले. या व्यतिरिक्त तोदायजीच्या परिसरामध्ये असलेले बेल टावर, इतर हॉल त्याचबरोबर काही शिंतो श्राईन्स यांना देखील आम्ही भेट दिली. आणि इथे नमूद करण्यासारखी आणखी एक गोष्ट आहे ती म्हणजे वेगवेगळी बौद्ध मंदिरे व शिंतो श्राईन्स यामध्ये प्रवेश करण्यापूर्वी भेट देणाऱ्या व्यक्तीने हात व तोंड स्वच्छ करून मग प्रवेश करावा यासाठी वॉटर बेसिन्स व लॅडर्सची व्यवस्था केलेली असते आणि या वॉटर बेसिन्सना जपानी भाषेमध्ये चोझुबाची असे म्हणतात. नारापासून जेव्हा आम्ही क्योतोमधल्या हॉटेल रूमपर्यंत पोहोचलो तेव्हा साधारण रात्रीचे 7:30 ते 8 वाजले होते आणि दिवसभरात 25,000 पेक्षा जास्त पावलं चालल्यामुळे आमचे पाय हे प्रचंड दुखत होते. दुसऱ्या दिवशी म्हणजे 31 मार्च 2025ला आम्ही क्योतोच्या पूर्व दिशेला असणाऱ्या हिगाशियामाला भेट दिली आणि त्यासंबंधीची जी माहिती आहे ती मी पुढच्या भागात सांगणार आहे. तुम्हाला जर का हा व्हिडिओ आवडला असेल
तर या व्हिडिओला नक्कीच लाईक करा, त्याचबरोबर तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना देखील शेअर करा. त्याचबरोबर या व्हिडिओशी संबंधित इतर भाग पाहण्यासाठी आमच्या चॅनलला अर्थात मोची मोदकला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद. बाय बाय.